बरेच पालक रोजच्या आमच्या ओपीडीमध्ये बाळाला कफ झाला म्हणून बाळाला घेऊन येतात। ॲक्च्युली जन्म होण्याच्या अगोदर बाळ आईच्या पोटामध्ये असते आणि तेथील वातावरण हे गरम असते। जन्म झाल्यानंतर बाळ पहिल्यांदा बाहेरच्या वातावरणाला एक्सपोज होतं आणि त्यामुळे आतल्या आणि बाहेरच्या तापमानात डिफरन्स असल्यामुळे बाळांचा नाक हे चोकअप होऊन जातो आणि त्यामुळे आपल्याला घर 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 असा आवाज येतो किंवा नॉइजी ब्रीदिंग आपण त्याला म्हणतो। ते कफ नाही आहे। बेसिकली आजूबाजूचे लोक बाळाला किंवा बाळाच्या आईला पालकांना कन्फ्यूज करून टाकतात की बाळाला कफ झाला। जर फक्त घरघर करत असेल तर नॉर्मल सलाईनचे नेझल ड्रॉप्स जर तुम्ही फ्रिक्वेंटली बाळाच्या नाकात टाकले तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो। पण याचबरोबर जर बाळाला टेम्परेचर आहे किंवा बाळ खोकतंय किंवा बाळाला रनिंग नोज आहे आणि त्याबरोबर जर बाळाचं नाक घरघर करत असेल तर एक धोक्याचं साईन आहे। ते तुम्ही त्वरित बाळाला तुमच्या बालरोग तज्ज्ञाकडे घेऊन जाऊन त्यांच्या सल्ल्यानुसार पुढची ट्रीटमेंट करायला पाहिजे।